नमस्कार. मंथन या पॉडकास्ट सिरीजच्या आजच्या भागामध्ये मी अध्यक्ष डॉक्टर पूनम बेलवकार आणि सचिव डॉक्टर ललिता लोखंडे आपणा सर्वांचे स्वागत करते. आजच्या आपल्या पाहुण्या आहेत डॉक्टर पुष्पा जुनघरे सोमवंशी मॅडम. या अमरावतीच्या रिनाउंड गायनॅकोलॉजिस्ट आहेत, हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. पूनम, डॉक्टर पुष्पा सोमवंशी मॅडमचं सर्वप्रथम आपण पुष्पगुच्छ देऊन स्वागत करूया. डॉक्टर पुष्पा जुनघरे मॅडम ह्या डॉक्टर पंजाबराव देशमुख मेमोरियल मेडिकल कॉलेज अमरावती येथे विभाग प्रमुख प्राध्यापक आहेत. माझ्या आणि पूनमच्या त्या टीचर आहे, गाईड आहे. मंडळी, टीचर्स हे 3 प्रकारचे असू शकतात. ट्युटर्स जे तुम्हाला स्किल्स मध्ये मदत करतात, टीचर्स जे तुम्हाला ज्ञान देतात, नॉलेज देतात, आणि मेंटर किंवा गुरु हे तुम्हाला व्हॅल्यूज शिकवतात. आज आम्ही जे काही आहोत ते सगळं पुष्पा जुनघरे मॅडममुळे आहोत. त्यांच्यासाठी माझ्या भावना व्यक्त करायला मला टिपण घेणं आवश्यक वाटतं आणि म्हणून त्यांच्या नावे मी आज एक पत्र लिहिते आहे. माननीय डॉक्टर पुष्पा जुनघरे मॅडम, खरं तर पत्राच्या मायन्याची औपचारिकता पाळण्यासाठी माननीय लिहिते आहे, कारण माननीय या शब्दाने आपसुकच एक अंतर निर्माण होतं. तुम्ही तर मला खूप प्रिय आहात, म्हणून प्रिय मॅडम लिहिण्याची आज हिंमत करते. माझी शाळा हुली क्रॉस इंग्लिश हायस्कूल अमरावती. तिथली शिस्त, तिथला दरारा यांचे संस्कार रक्तामध्ये भिनलेली मी जेव्हा OBGYN डिपार्टमेंट डॉक्टर PDMMC अमरावती येथे PG करण्याकरिता आले, त्यावेळी तुम्हाला बघूनच मला खूप खूप आकर्षण वाटले. पहिले इम्प्रेशन जे पडले ते म्हणजे तुमची शिस्त आणि तुमच्याबद्दल असलेली एक आदरयुक्त भीती. तुमचा वक्तशीरपणा, वेळेचे नियोजन, कामाचा आवाका याबद्दल तर मला वाटतं सगळेच विद्यार्थी बोलतात. पण मला तुमच्या भावलेला अजून एक गुण म्हणजे सतत कार्यमग्न असणे. तुमचे सतत एक हलकीशी खळी पडून मोहवणारे स्मित पेशंटचे सगळे कष्ट निवळण्यासाठी पुरेसे आहे. तुमची सकारात्मकता वातावरणात स्थैर्य आणते. ऑपरेशन थिएटरमध्ये मी तुम्हाला कधीही धीर सोडलेलं पाहिलं नाही व स्वतःचे संतुलन डगमगलेलं पाहिलं नाही. समोर येणाऱ्या प्रत्येक आव्हानाला सरळ भिडताना तुमची विषयावरची पकड आणि वैज्ञानिक दृष्टिकोन केवळ विलक्षण. एक डॉक्टरकडून त्या घाबरलेल्या पेशंटला, उद्विग्न नातेवाईकांना व तोंडचं पाणी पळालेल्या सहकारी डॉक्टरांना अजून काय पाहिजे. तुमचा आश्वासक चेहरा व हावभाव धीर देऊन जातात. तुमच्यासारखे दुसरे कोणी होणे अशक्यच आहे. पण तुम्ही मात्र आयुष्यभर एक गुरु म्हणून स्वतःकडे असलेले ज्ञान व कौशल्य वाटण्यात कुठेही कसूर केलेली नाही. घेणाऱ्याची झोळी थिटी पडत असावी कदाचित, म्हणून तुमचे क्लोन बनणे शक्य नाही. एक गुरु, एक डॉक्टर या व्यतिरिक्त तुम्ही एक उत्तम पत्नी, आई, सून, सासू आणि मैत्रीण आहात. मी या सर्व भूमिकांमध्ये तुम्हाला जवळून बघितलं आहे. एक गंमत म्हणजे माझ्या मित्रमैत्रिणींमध्ये व माझी तुमची हँडरायटिंग पासूनची कॉपी करण्याचा पैज लागत असे आणि आम्ही कधीच जिंकणार नाही हे आम्हाला आतून माहिती होते. इतका तुमच्या व्यक्तिमत्वाचा आमच्यावर पगडा आहे. असो, या निमित्ताने खूप वर्षांनी व्यक्त होण्याची संधी मिळाली व हिंमत झाली, यातच मी धन्य झाले. तुमचा परिसस्पर्श असा सतत लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हाला उत्तम आरोग्य व उदंड आयुष्य लाभो ही प्रार्थना करून
मी शब्दांना विराम देते. तुमची डॉक्टर ललिता. तर मंडळी, आज आमच्या भावना तर आतापर्यंत आम्ही व्यक्त केल्याच, पण मॅडमचं काय म्हणणं आहे, मॅडमचा जो जीवन प्रवास आहे, त्यांनी आमच्या आयुष्यावर जो परिणाम केलेला आहे, त्यांनी इतक्या रुग्णांना मोलाचं मार्गदर्शन आणि सहकार्य आणि जीवन वाचवण्याचे प्रयत्न जे केलेले आहेत, त्या जीवन प्रवासाची एक झलक आज आपण या पॉडकास्ट सिरीजमध्ये बघणार आहोत. मॅडम, तुमचे फॅमिली बॅकग्राऊंड काय होते? म्हणजे तुम्ही अकॅडमिक साईड कशी काय निवडली? तुम्हाला हा वारसा आहे की तुमचा कल इकडे कसा वाढला, कसा आला? डॉक्टर फील्डला कशा आल्या, त्यामध्ये अकॅडमिक साईडला कशा आल्यात, हे आम्हाला सांगाल का थोडं सविस्तरपणे? माझे वडील इंजिनियर होते आणि माझी आई फक्त 4था वर्ग शिकलेली होती. पण माझ्या वडिलांना अशी हिरिरीने असं वाटायचं की आपले सर्व मुलं उच्च शिक्षित व्हायला पाहिजे आणि त्यांनी सर्व मुलींना डॉक्टर व्हावं. नाही त्या डॉक्टर झाल्या तर सुनाच्या येतील त्या तरी डॉक्टर असावा, असं त्यांचं म्हणणं होतं. त्याच्यामुळे त्यांच्या इच्छेला मान देऊन माझी मोठी बहीण आधी डॉक्टर झाली आणि त्याच्यानंतर मी पण या म्हणजे मेडिकल कॉलेजला ॲडमिशन घेतली. ऍक्च्युली मॅडम, विचारण्याचा उद्देश हा होता की जसं आता तुम्ही जेव्हा MD केलं असेल तेव्हा प्रायव्हेट प्रॅक्टिस करणे किंवा स्वतःचं हॉस्पिटल असणे, याच्या व्यतिरिक्त तुम्ही टीचिंग लाईनमध्ये कशा गेल्या? म्हणजे एक लेक्चरर व्हावं, एक अकॅडमिशियन व्हावं असं तुम्हाला का वाटतं? म्हणजे आय लाईक दिस OBGY सब्जेक्ट बिकॉज आय थरोली स्टडीड इट. मी जसं सांगितलं की माझ्या बहीण डॉक्टर कुंदा तायडे त्या आमच्याच कॉलेजमध्ये म्हणजे GMC नागपूरला शी वॉज लेक्चरर. त्याच्यामुळे मला त्या विषयाचा अभ्यास करणं भाग पडलं. त्याच्यामुळे मला तो आवडायला लागला आणि मोर ओव्हर आय गॉट ॲडमिशन फॉर MD. अँड आफ्टर आय डिड माय MD, यू कॅन से इट वॉज अन ॲक्सिडेंट की दिस मेडिकल कॉलेज इन अमरावती, डॉक्टर PDMC, इट स्टार्टेड इन 1984 आणि क्लिनिकल सब्जेक्ट्स हे 1986 मध्ये सुरू झाले. आमचे बॅचमेट्स बाकीचे जे माझे वर्गमित्र होते ते नोव्हेंबर 85 मध्ये आम्ही परीक्षा दिली आणि आम्ही पास झाल्या जसं काही आमच्याकरता इथल्या पोस्ट वेटिंग होत्या असं झालं आणि बरेचसे आमचे क्लासमेट्स आम्ही अमरावतीला जॉईन झालो. म्हणजे नवीन कॉलेज असल्यामुळे आणि आम्ही जस्ट पासआउट झाल्यामुळे तेव्हा प्रॅक्टिस करायची का कॉलेजला जॉईन करायचं हा खूप सिरियसली विचार केलेला नव्हता. पण ही संधी अगदी आयती चालून आली. त्याच्यामुळे मग मी मेडिकल कॉलेजला जॉईन झाले आणि मेडिकल कॉलेजला जॉईन झाली म्हणजे आय वॉज अ फर्स्ट रिक्रूट. सो आय हॅड टू स्टार्ट फ्रॉम स्क्रॅच फॉर द डेव्हलपमेंट ऑफ द डिपार्टमेंट ऑफ OBGY. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की आय हॅड कमांड ऑन इंग्लिश लँग्वेज अँड आय लव्ह टीचिंग. आणि मग त्याच्यामध्ये मी पूर्णपणे स्वतःला वाहून घेतलं. आता किती वर्ष झाले मॅडम तुम्हाला प्रोफेसर या पोस्टवर? म्हणजे मी पाहते मी तेव्हापासून 86 मध्ये लेक्चरर म्हणून जॉईन झाले. 5 वर्षानंतर रीडर झाले आणि मग तेव्हापासून जेव्हा रीडर झाले तेव्हापासून माझ्याकडे HODचा चार्ज आहे आणि तेव्हापासून मी कंटिन्युअस सर्व्हिस मेडिकल कॉलेजला देते आहे. म्हणजे अमरावतीचे OBGY डिपार्टमेंट PDMCचे तर ते सुरुवातीपासून तुम्ही डेव्हलप केलेले आहे. आज जे इतकं मोठं डेव्हलप झालेलं आहे तिथलं OBGY डिपार्टमेंट हे मॅडमच्या प्रयत्नांमुळे झालेलं आहे आणि याच्यामुळे प्लॅनिंगमुळे. मला असं वाटतं की सोमवंशी सरांचा पण यात खूप मोठा हात आहे, कारण की सोमवंशी सर हे पहिल्यापासून म्हणजे PDMC ला होते. खरं सांगायचं तर मी आधी जॉईन झाले. सर तेव्हा गव्हर्नमेंट सर्व्हिस मध्ये होते. त्यांनी जॉईन व्हायचं की नाही व्हायचं याच्याकरता पुष्कळच विचार करावा लागला त्यांना. आधी डेप्युटेशनवर मिळतं का, लीनवर मिळतं का, असं सगळे विचार सुरू होते. पण शेवटी मी ऑलरेडी जॉईन झाल्यामुळे मी अमरावतीकरच झाली होती असं म्हणता येईल. आणि नंतर मग सर जॉईन झाले आणि सरांचं सहकार्य म्हणजे सुरुवातीपासून ते माझ्या कुठल्याच निर्णयात किंवा काही मदतच करतात, इंटरफिअर कधीच करत नाही. मॅडम, तुम्हाला एक मुलगी आणि एक मुलगा आहे, तर
तुम्हाला असं कधी वाटलं नाही का की त्यांनी पण डॉक्टर व्हावं? कारण माझ्या माहितीप्रमाणे तुमचे दोन्ही मुलं डॉक्टर नाही आहे किंवा या फील्डमध्ये नाही आहे. तर तुम्ही त्यांना म्हणजे तुमच्या स्वतःच्या भावनांना कसं काय डायव्हर्ट केलं म्हणा किंवा आवर घातला? दोघांनी किंवा डॉक्टर दिशा व्हावं दिली. असं मनापासून इच्छा होती, हा. पण त्यांचं स्वतःचं मत त्याच्यापेक्षा बरंच वेगळं होतं. आणि असं नंतर लक्षात आलं की मे बी ते जर डॉक्टर झाले असते तर सतत ते आमच्या सावलीत राहिले असते. बरोबर. ते त्यांच्याकरता बहुतेक तसं त्यांना वाटलं असेल आणि आपण स्वतःचा मार्ग वेगळा निवडावा असं त्यांना वाटलं असावं आणि आम्ही त्यांच्या भावना ओळखून त्यांच्या इच्छाप्रमाणे त्यांचं जे काही पॅशन आहे ते फॉलो करू दिलं. फोर्स केलं नाही, फक्त सजेस्ट केलं होतं. पण ते लक्षात आलं की त्यांचा कल. मग आता संयुक्ता आणि अजिंक्य कुठे आहेत सध्या? संयुक्ता तिने जर्नलिझम मध्ये शिकली होती आणि त्याच विषयामध्ये ती काम करते. आणि मुलगा इंजिनियर झाला, त्याच्यानंतर त्यांनी MBA केलं आणि तो आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये तो एक्सलंट. दोघंही पण त्यांच्या successful आहेत फील्डमध्ये आणि- एक्सलंट आहेत ते. म्हणजे आम्ही मॅडम तुम्हाला आता टीचिंगमध्ये बघतोय हे. म्हणजे मी जेव्हा PDMCला होते 98-99 मध्ये, तेव्हाच्या ज्या टीचिंग पद्धती होत्या, जशा 8 वाजता मॅडमचं लेक्चर सुरू झालं की आम्ही 8ला 5 कमी असताना लेक्चर हॉलमध्ये राहायचो. म्हणजे आम्हाला असं वाटायचं की 2 मिनिटंही मॅडमचं लेक्चर मिस होऊ नये. तर त्या टीचिंग पद्धतीमध्ये आणि आता 2020 नंतरच्या टीचिंग पद्धतीमध्ये, पोस्ट कोविडमध्ये, जर जेव्हा यूट्यूबवर सगळे मटेरियल्स अवेलेबल आहे, सगळं आहे, तर काही फरक आहे का की सारख्याच आहे तेव्हाचे आणि आताचे? म्हणजे आम्हाला आताच्या माहिती नाही आहेत सध्याच्या. वेळेच्या बाबतीत तर तसंच आहे अजूनही नियोजन. अच्छा. 8 वाजता म्हणजे 8 वाजता माझं लेक्चर सुरू होतं. हा. त्याच्यानंतर अटेंडन्स झाली की दरवाजा बंद होऊन जातो. हो. त्याच्यानंतर लेट कमर्सला परत जावं लागतं. हो त्यांना आतमध्ये एंट्री नसते. एकतर ते डिस्टर्ब होऊ शकतं हो. लेक्चर देता देता हो आणि उशिरा येणं हे बरोबर नाहीच. बरोबर. आतापर्यंत चॉक अँड बोर्ड दिट वॉज द मेथड ऑफ टीचिंग. पण मे बी बिकॉज ऑफ कोविड नाव वी हॅव स्विच्ड ओव्हर टू ऑडिओ व्हिज्युअल एड्स. आणि विथ अवेलेबिलिटी ऑफ स्मार्ट बोर्ड, पेन ड्राईव्ह, इट हॅज बिकम व्हेरी इझी टू टीच ऑन PPT. पण बेडसाईड क्लिनिक देर इज नो रिप्लेसमेंट, देर इज नो सबस्टिट्यूट फॉर बेडसाईड क्लिनिक. जे आपण पेशंटवर शिकवतो हो. त्याला अजूनही काही दुसरा सबस्टिट्यूट नाही आणि इट इज गोइंग टू पर्सिस्ट. मॅडम, PG तुमच्या हाताखालून पुष्कळ पोस्ट ग्रॅज्युएट स्टुडंट्स DGO, DNB, MD झालेले आहेत. तर त्या ट्रेनिंगमध्ये आपण जसं अकॅडमिक टीचिंग असतं की JR, SR, CR असे त्यांचे स्टेप्स असतात. तर तुम्हाला काय वाटतं की कुठल्या स्टेप्स एका स्टुडंटने फॉलो करायला पाहिजे ड्युरिंग द लर्निंग प्रोसेस? स्टेप्स जर तुम्ही विचारलं तर बिकॉज यू आर आस्किंग दॅट इट शुड बी स्टेप्स, द फर्स्ट अँड द लास्ट स्टेप शुड बी दे शुड लर्न द सब्जेक्ट फॉर नोईंग, गेटिंग द knowledge of the subject, not to get through the exams. Unfortunately, even in undergraduate students, this is a trend seen. आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्समुळे हा एक मोठा डिसएडव्हान्टेज आहे की कॉम्पिटेटिव्ह एक्झाम सुरू झाल्यामुळे या विषयामध्ये आपल्याला PGला ऍडमिशन मिळायला पाहिजे म्हणून फक्त परीक्षेमध्ये पास होण्याकरता, चांगला स्कोर होण्याकरता मुलं अभ्यास करतात. आणि हा ट्रेंड इव्हन पोस्ट ग्रॅज्युएट स्टुडंट्समध्येही दिसून येतो, कारण त्यांना अंडरग्रॅज्युएट याच्यापासून तशीच ट्रेनिंग मिळालेली असते. त्याच्यामुळे विषय आला पाहिजे आपला. दे शुड अंडरस्टँड अँड लर्न द सब्जेक्ट, हा फॉरमोस्ट. आणि इवन द लास्ट स्टेप शुड बी की यू शुड नो मोर अँड मोर अबाउट युअर सब्जेक्ट रादर देन टू गेट मोर मार्क्स. म्हणजे आम्ही जेव्हा शिकत होतो तेव्हा आमच्या वेळेला ते टेक्स्टबुक्स आणि ह्या मटेरियलला, रिटर्न मटेरियलला खूप महत्त्व होतं. पण आता एक्झाम पॅटर्न बदलला, आता अभ्यास करण्याची पद्धत बदलली, परीक्षांची पद्धत बदलली, त्याच्यामध्ये MCQ झाले आणि कदाचित जे काही ते चेंजिंग ट्रेंड्स आहेत त्याच्यामुळे अटेन्शन स्पॅन कमी झाला, रीडिंग कमी झालं आणि एक्झाम सिस्टीम्स चेंज झाल्या. तर त्यामुळे देखील कदाचित थोडासा पद्धतींमध्ये बदल झाला असेल. पण बेसिक जे आहे ते frankly speaking, textbooks they have become ornamental in the cupboards of library. That is unfortunate, I would say. And in few days, they are going to become redundant and finally they are going to become extinct. This is because of the availability of internet knowledge on Google. But unfortunately, even the textbooks that are written today, that is for the satisfaction of the authors.
It is not necessary that the textbooks now which are coming up recently, they are going to impart knowledge. And as such, there is so much available material on internet that it is very easily accessible to all the students. Even with smart mobile, they can open it anywhere, anytime. So they don't have to go to the library or keep records of textbooks. So this is going to change. So definitely, it is a good change. जसं आपण आता डिस्कस केलं होतं थोड्या वेळापूर्वी की बेडसाईड टीचिंग आहे किंवा एखाद्या म्हणजे म्हणजे माझं जे इम्प्रेशन होतं की कुठली पण सर्जरी ही बघून शिकणे पहिली स्टेप असायची JR शिपमध्ये ते आम्हाला सगळ्यात पहिलं काम होतं सॅम्पल्स घेणे आणि नोट्स व्यवस्थित लिहिणे, रेकॉर्ड किपिंग, नंतर पेशंटशी एक रॅपो बनवणे आणि त्यांचं सगळे इन्व्हेस्टिगेशन्सचा डाटा बरोबर सांभाळणे. हे ॲक्च्युली बॅकग्राऊंड आहे, बेसिक आहे. आणि मग नंतर ॲक्च्युअल टीचिंगला सुरुवात होते, ज्याच्यामध्ये सुरुवात अशी असायची की असिस्ट करायला पहिले आम्ही शिकलो आणि हळूहळू मग स्टेप वाईज आम्हाला सर्जरीज मिळायला लागल्या. आणि देन देर वॉज लेटर अन एपिसोड ऑफ लाईक कॉन्फिडन्स बिल्डिंग, की इंडिपेंडेंटली स्वतः सर्जरी करायला सुरुवात करणे. हा एक स्टेप वाईज प्रोसेस आमच्या टीचिंगमध्ये तुमच्या अंडर आम्ही हा फॉलो केलेला मला आठवतो. पण विच इज बेटर, म्हणजे आता कसं आहे की बरंचसं शिक्षण हे आम्ही नेटवर व्हिडिओज पाहून बघून शिकायचा प्रयत्न करतो. मी जसं आता सांगितलं की टेक्स्टबुक्स पासून आपण आता मीडियाकडे चाललो आहे, पण तरी पेशंट्स आर द बेस्ट रिसोर्सेस फॉर अंडरस्टँडिंग द सायन्स आणि दे आर द बेस्ट रिसोर्सेस फॉर स्टडीज ऑल्सो ॲज कम्पेअर्ड टू टेक्स्टबुक्स आणि मीडिया. पेशंट्स आर बेस्ट. आणि हे जे टप्प्याटप्प्याने आम्ही शिकवतो, जसं आमच्याकडे आता 3 वर्ष राहते कुठली विद्यार्थी, तर सुरुवातीला पेशंटशी कसं बोलायचं हे तर सुरुवातीपासून होतंच, पण त्याच्यासोबत बाकीच्या ज्या गोष्टी जरुरी आहेत, जसं डॉक्युमेंटेशन इज मस्ट, तर हे सगळं सोबतच शिकलं जातं. पण पेशंट्स दे आर द बेस्ट स्टडी मटेरियल आय वुड से. आणि फर्स्ट सी अँड डू सी अँड लर्न आणि नंतर डू अँड लर्न हे स्टेप वाईजच व्हायला पाहिजे. सुरुवातीला तुम्ही त्याचं थिअरॉटिकल नॉलेज मिळालं पाहिजे आणि पेशंट हे तुमचे रेडीमेड रिसोर्सेस आहेत, त्यांच्या काय लक्षण आहे, त्यांची हिस्ट्री आणि त्यांचे एक्झामिनेशन फायंडिंग्स हे हळूहळू तुम्ही शिकाल आणि त्याच्यानंतर मग ट्रीटमेंटचा पार्ट येतो. पण हे कुठेतरी मग अमालगमेंट होतं आणि जसं जसं तुमची अभ्यासाची लेवल पण वाढते आणि जास्त संपर्कात येतात पेशंटच्या तुम्ही, तसं तसं तुमचा कॉन्फिडन्स पण बिल्टअप होतो आणि नंतर मग हळूहळू मग सर्जरी शिकणं, मग सर्जरीच्या मेन स्टेप शिकणं, आधी असिस्ट ऑब्झर्व करायचं, मग असिस्ट करायचं आणि मग इंडिपेंडेंट करायचं विथ सुपरविजन. हे या टप्प्यातूनच अजूनही तीच पद्धत आहे आणि ती राहायला पाहिजे. मेडिको लिगल आणि बाकीच्या गोष्टींसाठी पण डॉक्युमेंटेशन सगळं शिकणं पहिलेपासून ते जरुरीच आहे ना, आजही तेच इम्पॉर्टंट आहे. म्हणजे जरी मेडिकल कॉलेजमध्ये नंतर पुढे जॉब करत असाल म्हणून नाही, पण प्रॅक्टिसमध्ये पण या सगळ्या गोष्टी तेवढ्याच जरुरी आहे. फाईल्सच्या जागी आता कॉम्प्युटर्स आले, पण रेकॉर्ड किपिंग तर करावंच लागतं ना सगळ्यांनाच. मॅडम, मेडिकल प्रोफेशनमध्ये हे सायन्स एव्हर चेंजिंग आहे, म्हणजे प्रत्येक वेळेस ना हे बदलत राहतं. तर तुम्ही स्वतःला याच्यामध्ये अपडेट कसं करता किंवा तुमच्या स्टुडंट्सला याच्याबद्दल अपडेट कसं करता? नवीन टेक्निक्स आहेत तर त्या कशा प्रॅक्टिसमध्ये येतात? आता फॉर एनी सायन्स द बेसिक anatomy and physiology remains same, but the investigation modalities and treatment part, it is bound to change and it is fortunately developing over the years. For this you have to keep yourself updated again through the textbooks, through media, but attending CMEs and workshop is very much important. Yes. Yeah. Attending conferences may not help you much, बिकॉज कॉन्फरन्सेस सध्याच्या काळामध्ये जे आहे ते सायमल्टेनियसली 4 हॉल्समध्ये सायमल्टेनियस काहीतरी सुरू असतं. म्हणजे आपल्याला जे शिकायचं आहे, जो सब्जेक्ट आपल्याला असं वाटतं की अपडेट करायला पाहिजे, ते एकाच वेळेस आपण 4 ठिकाणी अटेंड नाही करू शकत. म्हणून छोट्या स्केलवर जेव्हा CMEs किंवा वर्कशॉप्स होतात ते दॅट आर मोर हेल्पफुल ॲज कम्पेअर्ड टू नॅशनल और इव्हन स्टेट कॉन्फरन्स. जसं आपल्या लोकल अमरावतीच्या CMEs ज्या होतात त्या डेफिनेटली दे आर गोइंग टू जास्त हेल्प, कारण तो मग तो स्पेसिफिक तो टॉपिक डिस्कस केला जातो आणि इंटरॅक्शन पण पर्सन टू पर्सन म्हणजे 1-to-1 इंटरॅक्शन त्याच्यामध्ये करता येतं छोट्या स्केलवर जेव्हा.
आणि मला तर असं वाटतं की पेशंट मॅनेजमेंटमध्ये किंवा सर्जरीमध्ये जेव्हा आपण वैयक्तिक डील करत असतो तर त्यावेळेला ऍक्च्युली आपल्याला तो टॉपिक इमिजिएटली आदल्या दिवशी प्रिपेअर करायसाठी तो वाचणं, त्याच्यामध्ये जे लक्षात येतं किंवा जे आपल्याला कळतं ते मला नाही वाटत की आणि काही ट्रीटमेंट किंवा काही सर्जरीज अशा असतात की ते आपण डेफिनेटली प्रिपेअर करून वाचून मग आपण करू शकतो. एमर्जन्सी फेस करणं हे तर ट्रेनिंगचा एक भाग असतो, तो तुम्हाला कधी रात्री 12 वाजता 2 वाजताही करायची गरज पडली तर त्याच्यामध्ये तुम्ही ट्रेन असायला पाहिजे. पण ज्या गोष्टी आपण विचारपूर्वक करू शकतो, ज्याला आपण इलेक्टिव्हली ट्रीटमेंट देऊ शकतो किंवा इलेक्टिव्ह सर्जरी करू शकतो, याच्याकरता तुम्ही लास्ट मोमेंट पण तुम्ही पुस्तकं रेफर करू शकता किंवा नवीन अपडेट रेफर करू शकता. मॅडम, माझ्यासारख्या अनेक स्टुडंटसाठी तुम्ही लाईफ कोच सुद्धा आहात. म्हणजे मी जे काही शिकले किंवा मी आणि पूनम आम्ही हे नक्की म्हणू शकतो की आम्ही जे काही शिकलो, जे मी माझ्या पत्रात देखील मेन्शन केलं आहे की वक्तशीरपणा किंवा पेशन्स किंवा कॉन्फिडन्स किंवा जे काही क्वालिटीज असतात ज्याच्यात नावडेज कॉल्ड ॲज लाईफ स्किल्स, ह्या आम्ही तुमच्याकडनं ऑब्झर्वेशनने नक्कीच शिकलो आहे. कारण की तुमच्या संपर्कात येऊन आम्हाला तुमच्यासारखं हळूहळू आम्ही ते ओटीचा मेंटेनन्स किंवा ट्रॉली लावणे किंवा इन्स्ट्रुमेंट्सचं स्टरलायझेशन वगैरे ह्याचं जे स्टँडर्ड मेंटेन करणं आहे हे सगळं आम्ही तुमच्याकडनं बेसिक शिकलो. आणि मला असं वाटतं त्याचा निश्चित आमच्या डे टू डे प्रॅक्टिसमध्ये आम्हाला फायदा होतोच. तर अशा कुठल्या क्वालिटीज असं वाटतं की तुमच्या स्टुडंट्सनी अजून तुमच्याकडून घ्यायला पाहिजे ॲज अ लाईफ स्किल? Now, whatever you said, they are all technical things. But first thing I would like to have my students to inculcate is be a good human being. That is first, and that is going to be there. Whenever you are dealing with human beings, that is the first thing that you have to keep in mind, that you have to be a good human being. You should be a good listener. Yes. And you should be able to empathize with your patient. Empathy. If you are well versed with these three things, the rest of the things they automatically fall. And about these technical aspects, you have to be strict, because any error in your treatment or surgical errors or asepsis, anything, it is going to be quite costly if you go wrong. म्हणजे मी जे मॅडमला बघितलंय काम करताना, तर मॅडमला खूप इंटेलिजंट स्टुडंट पेक्षा एक ऑनेस्ट आणि सिन्सिअर स्टुडंटला मॅडम नेहमीच जास्त अप्रिशिएट केलं. तर मला असं वाटतं एक बेसिक सिन्सिअरिटी, एक ह्युमन टच, एक एम्पथी इन युअर वर्क हे तर डेफिनेटली, अँड दीज आर द स्किल्स विच हेल्प यू इन युअर लाईफ ऑल्सो इन द फ्युचर. कारण की सक्सेस इज नॉट ओनली having a big hospital and a big name or number of patients, but it is also how you deal with people. So that we have learned from you definitely. मॅडम, आम्ही तुमच्याकडनं जे काही स्टँडर्ड शिकलो, म्हणजे आता कसं इन द मेडिको लिगल फील्ड ऑल्सो इट इज सेड दॅट की यू शुड गिव्ह an optimum standard of care to your patient which a fellow person will give according to his or her own profession degree. तर कुठले ऑप्टिमम स्टँडर्ड्स तुम्ही डिफाईन कराल की दिस शुड बी द मिनिमम ऑप्टिमम स्टँडर्ड्स when dealing with the patient? First of all, it should be patient centric. That is, आपण जे काही करतोय ते फायनली पेशंटच्या आउटकम चांगलं राहायला पाहिजे त्याच्याकरता करतोय. इट शुड बी पेशंट सेंट्रिक. त्याच्यानंतर वॉट एव्हर न्यू मोडॅलिटीज दे आर अपकमिंग as far as investigations are concerned or treatment is concerned or surgery is concerned, that benefit should be given to the patient. That is, whatever updatation is required, updation of your knowledge is required, that definitely should be passed on to the benefit of patient. So that standard should be maintained. So if things are changing in management, definitely you have to keep in touch with those things and then help the patient. And finally, the outcome of the patient, that is most important. Patient should be relieved of her pain, of her ailment, and she should be satisfied. Yes, definitely.
ऑप्टिमम स्टँडर्ड्स म्हणजे जे माझ्या सोबतचे 100 लोक एक्झॅक्टली तसं करत असतील, ऍटलिस्ट त्या त्या लेवलचं लेवलचे असतील. सिन्सिअरिटी किंवा त्या लेवलचं केअर माझ्याकडून अपेक्षित आहे, म्हणजे विच कॅन बी जस्टिफाईड फॉर द बेटरमेंट ऑफ द पेशंट. दॅट इज द ऑप्टिमम स्टँडर्ड ऑफ केअर. मॅडम इतक्या वर्षांमध्ये तुमच्या हाताखालून अंडर ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट खूप स्टुडंट्स गेलेले आहेत. तर तेव्हाच्या स्टुडंट्समध्ये आणि आताच्या स्टुडंट्समध्ये काय फरक तुम्हाला जाणवतो? बदल तर खूप झाला आहे, म्हणजे इट इज सटल चेंज. पण डेफिनेटली जर मी 20 वर्षापूर्वीच्या स्टुडंट्स आणि आताच्या स्टुडंट्समध्ये कम्पेअर केलं, मे बी इट इज चेंज इन द जनरेशन ऑल्सो. म्हणजे पण घरीच बघतोय सगळीच पेरेंट पण आपल्याला हा. लक्षात येत होते की फरक पडलेला आहे. हा. त्याच्यामुळे यू हॅव टू एक्सेप्ट इट. म्हणजे तो बदल चांगलाच आहे असं नाहीच म्हणणार मी. सिन्सिअरिटी डेफिनेटली कमी झालेली आहे आणि मुलांना सगळं आता आयतं मिळायची जी सवय झाली आहे, तर त्यांना असं वाटतं की सर्जिकल स्किल्स किंवा हे जे काही पेशंट मॅनेज करायचं जे आहे ते त्यांना आयतं मिळून जाईल, त्यांना फक्त पास व्हायचं आहे. म्हणजे दिस ॲटिट्यूड इट हॅज कम अप रिसेंटली, मे बी बिकॉज ऑफ अपब्रिंगिंग म्हणा किंवा चेंज इन जनरेशन, चेंज इन स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग. म्हणजे आधीचे स्टुडंट जे दे स्टार्टेड फ्रॉम स्क्रॅच, आताच्या मुलांना असं वाटतंय की हे आपल्याला म्हणजे दे टेक इट फॉर ग्रांटेड की हा आपला राईट आहे. म्हणजे जसं आता डॉक्युमेंटेशन करण्याकरता त्यांना मेहनत घ्यावी लागते, तर ते करायला तयार नसतात. डायरेक्ट त्यांना म्हणजे एपिसोडॉमी शिकायच्या आधी किंवा नॉर्मल डिलिव्हरी व्यवस्थित कंडक्ट करायच्या आधी दे वॉन्ट टू डू सीझन, डीएनसी करायच्या आधी दे वॉन्ट टू डू हिस्टेक्टॉमी. मला असं आठवत आहे की जेव्हा आम्ही शिकत असताना मॅडम आम्हाला नेहमी म्हणायच्या की जर तुम्हाला एखादं कॉम्प्लिकेशन तुमच्या पेशंटमध्ये जर झालं आणि तुम्ही जर ते डायग्नोज केलं तर ते कॉम्प्लिकेशन केल्याशिवाय तुम्हाला कळणारच नाही की हे कसं होत असतं आणि त्याला तुम्ही कसं मॅनेज करायचं. सो इफ यू हॅव डन एनी कॉम्प्लिकेशन बाय चान्स, चुकून जर रेसिडेन्सीमध्ये काही झालं असेल तर दॅट ऑल्सो वॉज कन्सिडर्ड ॲज अ लर्निंग एक्सपिरियन्स. आणि माझ्या स्टुडंट्सला हे माहिती असेल की त्यांनी काही असं एरर केला किंवा फॉर एक्झाम्पल आता ब्लॅडर इंज्युरी झाला, ब्लॅडर ओपन झालं किंवा एखादी वेसल कटली, तर मी त्यांना रागवलं कधीच नाहीये त्याच्याकडे. एक्झॅक्टली दॅट वॉज टेकन ॲज अ लर्निंग एक्सपिरियन्स. कारण हे कोणाच्याही हातून होऊ शकतं. इट इज नॉट नेसेसरी की तुम्ही आता लर्निंग स्टेजमध्ये आहे तर तुम्हाला मी रागवू शकेल असं नाही. ते इव्हन सिनियर मोस्ट फॅकल्टीच्या हातून पण ते होऊ शकतं, बिकॉज इट इज इन ॲडव्हर्टाइज. पण पुढच्या वेळेस असं नाही व्हायला पाहिजे म्हणून दॅट बिकम्स अ पॉइंट ऑफ टीचिंग की का बरं झालं असेल. तुमच्या सोबत काम करणारे किंवा तुमच्या अंडर डिपार्टमेंटमध्ये काम करणारे तुम्ही बरेचसे मेंटॉर्स सुद्धा घडवलेले आहेत, म्हणजे बिकॉज दे हॅव लर्न हाऊ टू टीच फ्रॉम यू. तर हा जो भाग आहे हा खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की यू हॅव टू क्रिएट, म्हणजे ॲज आय सेड यू कॅनॉट क्रिएट युअर क्लोन बट ॲटलिस्ट यू शुड क्रिएट युअर, म्हणजे तुम्ही तुमची सावली तरी कमीत कमी तयार केलेल्या आहेत पुष्कळ साऱ्या. तर याच्यामध्ये मला असं वाटतं की दॅट इज वन ऑफ द बिगेस्ट कॉन्ट्रीब्युशन्स टू द डिपार्टमेंट विच यू हॅव गिवन. आय वुड लाईक टू नो की आम्हाला, आमच्यासाठी सगळ्यांसाठी तुम्ही इन्स्पिरेशन आहात. तुमचं इन्स्पिरेशन कोण आहे इन द अकॅडमिक फील्ड अँड इन द सर्जिकल फील्ड ॲज वेल? मी जेव्हा शिकत होते, म्हणजे अंडर ग्रॅज्युएट करत होते, तेव्हा खूप नावाजलेले लोक आमच्या कॉलेजमध्ये होते, जसे डॉक्टर चौबे, डॉक्टर ग्रोवर मॅडम होत्या पॅथॉलॉजीच्या, डॉक्टर चौबे मेडिसिनचे HOD होते, नंतर डॉक्टर NK देशमुख, डॉक्टर गंधे सर हे सर्जरीचे होते. तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे लोक त्यांच्या विषयामध्ये दे आर मास्टर्स, आणि अनलेस यू आर मास्टर इन युअर फील्ड यू आर नॉट गोइंग टू हॅव रेस्पेक्ट. So if you want to command respect, or if you really want to help the patients and teach the students, first you should be able to lift yourself to such a level की तुम्हाला कोणी तिथे म्हणजे क्वेश्चन जरी केलं तर you should be able to defend. म्हणजे तुम्हाला त्या विषयाचा अभ्यास करावाच लागतो, आणि अभ्यास करत राहणे म्हणजे इट इज अ लाईफ लॉंग थिंग. मला असं वाटतं तुम्ही त्यांना बघून केलं आहे आणि आम्ही तुम्हाला बघून गायनेकमध्ये आलो. म्हणजे 95 पासून तर 2000 पर्यंत जे तुम्हाला ऑब्झर्व केलं, म्हणजे तुमच्या कधी तुम्हाला
कधी तुमच्या अननोईंगली, कधी तुमच्या नोईंगली. आणि ते गायनॅकबद्दलची एवढी आवड निर्माण झाली की काही करून आता यामध्ये यायचं आहे. आणि आता तुम्ही प्रॅक्टिसमध्ये पण असल्यावर तुमचा आशीर्वाद असतोच. हे एक आमच्यासाठी एक खूप चांगली गोष्ट आहे. ही माझ्याकरता खूप आनंदाची गोष्ट आहे. मलाही काही इंटर्न्स जे एक्सटर्न म्हणून येतात, म्हणजे माझ्याकडे ते युजी म्हणून शिकलेले नसतात, पण दुसऱ्या कॉलेजमधून आमच्या कॉलेजमध्ये येतात आणि त्याच्यातले पण काही गायनिक विषय निवडतात, कारण त्यांनी गायनिकमध्ये इंटर्नशिप आमच्याकडे केलेली असते. ते इंटर्नशिप तर खूपच छान राहायची मॅडम आपली गायनिकची PDMCची. बिफोर वी एंड दिस कन्व्हर्सेशन, मला तुम्हाला एक ट्रिकी क्वेश्चन विचारायचं आहे. तुम्हाला काय जास्त आवडतं, टीचिंग की सर्जरी? मला या दोन्ही गोष्टी इक्वली आवडतात असं म्हणावं लागेल. सर्जरी हा तर पार्टच आहे. आय बीइंग बिलॉंगिंग टू दिस क्लिनिकल सब्जेक्ट विच ऑल्सो डील्स विथ सर्जिकल थिंग्स, तो आपसुकच डेव्हलप झाला. म्हणजे मी तो विषय असा निवडला आहे आणि नंतर मेडिकल कॉलेजला जॉईन झाले तर माझ्या मनात कधी कधी होतं की खूप जास्त कामं होतात आहे, मी मॅनेज करू शकेल की नाही. तर मग कॉलेज सोडायचं की प्रॅक्टिस बंद करायची, या दोनपैकी मला ऑप्शनचा विचार करावा लागतो आणि मला त्या दोन्ही जमत नाही. म्हणजे मी किती वेळा विचार केला असेल की आता कॉलेज सोडून द्यावं, पण ते माझ्याकडून काही होत नाही. कारण आय स्टील वॉन्ट टू कंटिन्यू टीचिंग. कारण सगळ्यात महत्वाचं म्हणजे ॲज यू टीच यू कीप ऑन लर्निंग. म्हणजे प्रत्येक वेळी मी नवीन टॉपिक शिकवला किंवा जुनाच टॉपिक परत नवीन बॅचला शिकवला तर त्याच्यात कुठली तरी एक नाही तर अर्धी गोष्ट तरी नवीन मला परत नव्याने रिअलाइज होतं की याच्यामध्ये ही डेव्हलपमेंट झालेली आहे किंवा हे आपण मागच्या वेळेस शिकवलं नाही, हे जास्त स्ट्रेस करून शिकवायला पाहिजे. माझ्या अनुभवाप्रमाणे मला तर असं वाटतं की मॅडम आजूबाजूला आहे, डिपार्टमेंटमध्ये आहेत हॉस्पिटलमध्ये. दॅट इट सेल्फ इज व्हेरी कम्फर्टिंग फॉर अ पर्सन हू इज ऑपरेटिंग ऑन अ पेशंट. हा आमचा कॉलेजचा नेहमीचाच अनुभव आहे की आपल्या पाठीशी मॅडम आहेत ना, तर मग आपण कुठलेही म्हणजे आम्ही तर लढूनही गेलो आहे अशा पेशंटशी आणि अवस्थांशी की जस्ट बिकॉज यू आर देअर अराउंड अस. आणि पण असे काही स्टुडंट्स आहेत का जे आठवतात तुम्हाला की हे खूप काहीतरी एक्सेप्शनल होते आणि दे हॅव डन व्हेरी गुड अँड काही तुम्ही त्यांच्याकडनं शिकले, असे काही स्टुडंट्स आठवतात? मी जसं म्हटलं की आय कीप ऑन लर्निंग, तर मी काही इन्स्टिट्यूशन्स, काही नॉटिंग टेक्निक्स हे मी आमच्या हाऊस ऑफिसर किंवा ज्युनियर कलिग्स कडून शिकलेली आहे. आणि आताही मी सुरुवातीला असिस्ट करते तर इट इज अ लर्निंग एक्सपिरियन्स फॉर मी. आणि इवन द सर्जरी दॅट आय डू, आता मी जवळपास 40 वर्षापासून ऑपरेट करते, पण प्रत्येक पेशंट काहीतरी नवीन शिकून जातं. आणि माझ्या युनिटला जे असतात त्यांना माझं युनिट सोडावंसं वाटत नाही, कारण मी जेव्हा ते सर्जरी करत असतात मी त्यांच्या डोक्याशी उभी असते. प्रत्येक वेळी स्क्रब होते असं नाही. आणि माझे हात असे वळवळ नाही करत की त्यांच्या हातातून नाईफ घ्यावा किंवा सीझर घ्यायची आणि असं करायचं. मी त्यांना तोंडाने सांगते की असं करा, तसं करा. आणि त्याच्यामुळे जे खरोखरच रिसेप्टिव्ह स्टुडंट्स आहेत, आय एम व्हेरी हॅपी की दे पिकअप सम सर्जिकल टिप्स फ्रॉम मी. ऍक्च्युली मॅडम तुमच्याचकडनं सगळं शिकलंय, म्हणजे राईट फ्रॉम द फर्स्ट कट टू टिल डेट वी ऑलवेज रिमेंबर यू अँड देन वी स्टार्ट द सर्जरी. जसं देवाचं नाव घेतो तसं एकदा मॅडमचा चेहरा समोर आला की थोडासा एक वेगळाच कॉन्फिडन्स नक्कीच येतो. With this, we come to the end of the first part of our conversation. We will continue with our conversation in the next part. See you soon on the other side.